वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्योरुत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः नमः पंकजनाभाय नमः पंकजमालिने नमः पंकजनेत्राय नमस्ते पंकजांग्रये ओम ज्ञान तिमिरान्तस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोविष्णुं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदायिनं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगणारघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितांश्च नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामीति नाम्ने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषशून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे नमो महापदान्याय कृष्णप्रेम प्रदायते कृष्णाय कृष्णचैतन्य नाम्ने गौरविशे पञ्चतत्त्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारभक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकं हे कृष्ण करुणासिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकाकान्त राधाकान्त तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी विश्वानुसुते प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौरवृंद हरे कृष्णा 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 हरे
వస్తుంది దాదాపు ఒక్కడు వస్తాడు మమ్మీ కాయ ఒక్కడు వస్తాడు అరే మాలా వస్తుంది తులక వస్తుంది హరే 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 ఇంకొత్త గెచ్చవరకు వస్తున్నా మనం లాగదు One should be insulated by the association of devotees. Mag maya cha current lagat nahi. लांब जरी उभं राहून काय करायचा प्रयत्न केला तरी झटके लागतात आणि जे इन्सुलेशनच्या बाहेर आहेत ना त्यांच्या संपर्कात आलं तरी करंट लागतो बरोबर आहे की नाही चैतन्य महाप्रभू वास्तविक चैतन्य चरितामृतात सांगता की ब्रह्मांडे भ्रमिते कौन भाग्यवान जीव गुरु कृष्ण कृपा पाए भक्ति लता बीज या ब्रह्मांडात किती जीव भ्रमण करतात याचा काही हिशोब आहे काही हिशोब नाही कोणी ठेवू पण शकत नाही असंख्य जीव भ्रमण करतात आणि त्या असंख्य जीवांमधलं भ्रमण करता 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 कोणतरी एक भाग्यवान बनतो त्याचं भाग्य उदित होतं आणि अशा भाग्य उदित झालेल्या जीवाला सद्गुरूंची आणि भगवंतांची कृपा प्राप्त होते आणि त्याच्या हृदयात गुरूंच्या कृपेने भक्तिलतेचं बीज रोवलं जातं जेव्हा भक्तिलतेचं बीज रवलं जातं तेव्हा गुरुच्या आदेशानुसार निर्देशानुसार त्याला श्रवण आणि कीर्तनाच्या पाण्याने जलाने सिंचन करायचं असतं श्रवण कीर्तनादी जल करय सिंचन बी रवल्यानंतर त्याला पाणी द्यायला लागतं मग ते अंकुरित होतं ती भक्तिलता जी आहे ती अंकुरित होते आता अंकुरित झाल्यानंतर सुद्धा वाढत असताना सुद्धा त्याला पाणी देणं फार आवश्यक आहे जसं त्याला पाणी दिलं जाईल निरंतर श्रवण कीर्तनाच्या रूपाने तसं त्याची आणखीन वाढ होत राहते ही लता वाढत जाते पण जेव्हा कोमळ लता वाढत असते तेव्हा तिचं संरक्षण करणं देखील आवश्यक असतं कोणापासून संरक्षण गुरांपासून संरक्षण करायला लागतं हो ना बघितलं ना छोटंसं रोपटं जर का उगवलं असेल तर गुरं येऊन पटकन खाऊन कधी निघून जातात कळत पण नाही अरे आणि जेव्हा असं नव अंकुरित लता असते तेव्हा त्याचं संरक्षण त्याच्या बाजूला बघितलं का तुम्ही आता हल्ली दिसत नाही फारस
आहे ना व्हाईट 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 वरचे माईकचे इंडिव्हिज्युअल चॅनल माईक जिथं लावला आहे ना त्याच्या खालचे हां हां त्याचे व्हाईट आहेत ना सगळे तिन्ही चार आहे हात हळूहळू कमी करा हरे हरे कृष्ण हरे कृष्ण तर अशा प्रकारे अगोदर तुम्ही बघितलं काय तर जेव्हा असं रस्त्याच्या आजूबाजूला झाडं लावायची म्युन्सिपॅलिटी तेव्हा त्याला जाळ्या लावायच्या कुंपण घातलं जायचं कुंपण ना जाळी असायची गोल जाळी अशी त्याच्या आतमध्ये ती जाळी का आवश्यक आहे नाही तर कुठलंही पशु येता जाता ते खाऊन निघून जाईल कळणार पण नाही कोमल असते दिसायला सुद्धा सुंदर असते आकर्षक असते तर ही जाळी संरक्षक जाळी असणं फार आवश्यक आहे ती संरक्षक जाळी जी आहे ते चैतन्य महाप्रभू म्हणतात तो आहे भक्तांचा संघ ज्याच्या हृदयात भक्तिलता अंकुरित झाली आहे तो जर का भक्तांच्या संगतीत राहिला नाही एक आहे भक्त संघ वाढवणे आणि दुसरा आहे अभक्तांचा संघ कमी करणे असत संघ त्याग येई वैष्णव आचार हा वैष्णवाचा आचार आहे प्रथम कर्तव्य काय असत संघ त्यागला पाहिजे अभक्तांचा संघ त्यागला पाहिजे जे भक्तीला बाधक आहेत जे भक्तीला प्रेरक नाही आहेत अशा लोकांचा संघ हा टाळला पाहिजे नाही तर भक्तीला तर कधीच वाढणार नाही ती अंकुरित झाली आपण सुद्धा अशा कथासत्रांमध्ये येतो आल्यावर तत्व ऐकतो सिद्धांत ऐकतो कथा ऐकतो भगवंतांच्या गुणांचं वर्णन ऐकतो नामाचं वर्णन ऐकतो रूपाचं वर्णन ऐकतो ऐकल्यावर छान वाटतं ना वाटतं की नाही वाटत का वाटतं कारण का तो आपला स्वभाव आहे भगवंताशी संबंध हा स्वाभाविक आहे जीवासाठी त्याचा स्रोतच भगवंत आहे जीवाचा स्रोत कोण आहे ममैवांशो जीव लोके जीवभूत सनातन भगवंताचा अंश आहे त्यामुळे भगवंतांशी जसा संबंध स्थापित होईल तसा त्याला आनंद वाटायला उल्हासित होतो तो त्याचं मन प्रफुल्लित होतं त्याला आनंद होतो ऐकायला बरं वाटतं कारण का श्रुतीपथातनंच कर्णपथातनंच भगवंताचं दर्शन एक बद्धजीव घेऊ शकतो काही वेळा लोक विचारतात तुम्ही देवाला बघितलंय का हो बघितलंय का देवाला बघितलंय का कोणी कोणी देवाला बघितलं सांगा बघितलं का नाही बघितलं निश्चित बघितलं न बघण्यासारखं काय आपला आग्रह फक्त इतकाच असतो की चर्मचक्षूंनी आपल्याला देव दिसला पाहिजे अहो ही चर्मचक्षू आहेत हे फक्त विषयांना बघू शकतात पदार्थांना बघू शकतात अधोक्षज भगवंताला चर्मचक्षू नाही बघू शकत अधोक्षजचा अर्थ काय आहे भगवंताचं एक नाव अधोक्षज आहे माहिती आहे तुम्हाला नाव ऐकलंय भगवान अधोक्षज हा अधोक्षज शब्दाचा अर्थ काय तो हा अधोक्षज अक्ष इंद्रियांना म्हटलं जातं किंवा डोळ्याला म्हटलं जातं अक्ष अक्षज इंद्रियातनं उत्पन्न झालेला अनुभव याचा अर्थ काय डोळ्याचा अनुभव काय आहे रूप आहे कानाचा अनुभव काय आहे शब्द आहे त्वचेचा अनुभव काय आहे स्पर्श आहे जिवेचा अनुभव काय आहे घ्राणेंद्रियांचा अनुभव काय आहे गंध आहे तर रूप रस गंध स्पर्श शब्द हे इंद्रियांचे विषय जे इंद्रियांनी त्याचा अनुभव घेता येतो अक्ष ज म्हणजे अक्षापासनं किंवा डोळ्यांपासनं किंवा इंद्रियांपासनं उत्पन्न झालेले अनुभव
हे ज्यांच्यापासून अध आहेत, खाली आहेत, हे ज्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत ते आहेत अधोक्षच भगवान, भगवान अधोक्षच. आपली इंद्रिया भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाहीत, शक्य नाही. भगवान म्हणतात नाहम तिष्ठन्ति वैकुंठे न योगेन हृदयेशुवा तत्र तिष्ठामि नारद यत्र गायन्ति मदभक्त. मी वैकुंठात राहत नाही, जिथं योगीजन ध्यान करतात अनेक अनेक वर्ष त्यांच्या हृदयात मला बघायचा प्रयत्न करतात आणि त्यांना मी दिसतो सुद्धा, त्या हृदयात सुद्धा मी राहत नाही. न योगेन हृदयेशुवा तत्र तिष्ठामि नारद, मी तिथं राहतो जिथं माझे भक्त माझ्या नावाचं रूपाचं गुणांचं लीलांचं कीर्तन करतात, जिथं भगवंताची कथा होते तिथं निर्विवादपणे भगवंत उपस्थित असतात. कोण म्हणतं आम्ही भगवंताला नाही बघितलं, तिथंच भगवंत उपस्थित असतात. यत्र गायन्ति मद भक्ता तत्र तिष्ठामि नारद. मी माझ्या घरात माझ्या स्वतःच्या धामात वैकुंठात स्थित नाहीये, मला शोधायला वैकुंठात नका येऊ. जिथं माझे भक्त माझ्या गुणांचं गान करतायत, नामाचं गान करतायत, रूपाचं गान करतायत, लीलांचं गान करतायत, तिथं मी आहे. तत्र तिष्ठामि नारद ही भगवद्वाणी आहे, हे भगवत वचन आहे. भगवंताचं दर्शन हे कानांद्वारे केलं जातं. कानांद्वारे दर्शन कसं होतं याचं एक सुंदर उदाहरण जे आपल्याला समजेल असं. रेडिओवर कधी क्रिकेट कॉमेंट्री ऐकली आहे का? हा, कॉमेंट्री ऐकली. आता ते जे समालोचक आहेत किंवा कमेंटेटर आहेत ते इतक्या निपुणतेने त्या घडणाऱ्या घटनांचं वर्णन करत असतात आणि इतक्या सहजतेने ते ऐकल्यावर आपल्याला त्या घटनांचं समोर पट चालल्या असल्यासारखंच वाटतं. ऐकतोय कानाने पण दर्शन डोळ्यांनी होतंय, होतंय का नाही होतंय? मग जर का भगवंतांच्या गुणांचं रूपाचं दर्शन करायचं असेल तर ते कर्णपथाने का नाही होऊ शकत? आणि त्या अनुसार वर्णन जे आहे ते आपल्याला प्राप्त होतं श्रीमद भागवतांमध्ये. जिथं जर का योग्य वर्णन केलं गेलं दिल्याप्रमाणे जसं आहे तसं, तर निश्चित भगवंताचं दर्शन होऊ शकतं. नो डाऊट अबाउट इट, असंशय. अजामेळ त्याच्या उभ्या आयुष्यात पाप करत करत एक अशा परिस्थितीत आला जिथं त्याला त्याच्या पापांचा हिशोब द्यायला लागणार होता, पण नकळतपणे त्याच्या हातनं एक दिव्य कार्य झालं. काय होतं ते दिव्य कार्य? नारायण, नारायण, भगवंताच्या नावाचं उच्चारण झालं. आणि त्याला घेऊन जायला आलेले यमदूत त्यांच्या समक्ष चार चतुर्भुज रूपात विष्णुदूत उपस्थित झाले. सर्वे चारू चतुर्भुज, सगळे चतुर्भुज रूपात आले आणि त्यांनी त्याला घेऊन जाण्यापासून रोखलं. त्यानंतर यमदूतांचा संवाद आपण ऐकला, विष्णुदूतांचा संवाद निम्मा आपण ऐकला. भगवन नामाची स्तुती आपण ऐकतोय, यालाच नाम महिमा म्हटलं गेलं.
नैकांतिकं तद्धि कृतेपि निष्कृते मनः पुनर्धावति चेद् असत्पते तत्कर्म निर्हारम अविप्सितां हरे गुणानुवादः खलु सत्वभावना। जर का एखाद्याला खरच इच्छा असेल की त्यांनी त्याच्या पापांचं प्रायश्चित्त करून या दुःखमयी जन्ममृत्यूच्या चक्रातनं सुटावं, तर त्यांनी कशाचा आश्रय घ्यायला पाहिजे? हरेर गुणानुवाद। कारण का भगवंताची महिमा इतकी थोर आहे, भगवंतांची कथा, भगवंतांचं नाव इतकी थोर आहे की त्याचा केवळ आश्रय घेतल्याने खलु सत्व भावना निश्चित, खलु गॅरंटीड, एवढं ठामपणे। बास ट्रिबल ॲडजस्ट करा, ते व्हाईट जे आहेत ना ते बास ट्रिबल आहेत, ते कमी करा। अरे अरे कृष्ण, तर भगवंताचा गुणानुवाद निश्चितपणे जीवाला त्याच्या सर्व कर्मांपासून मुक्त करतो। ऑक्स कमी केलं, तुम्ही ऑक्स नका करू। हरी हरी हरे हरे। कुठल्याही प्रकारचं प्रायश्चित्त केल्याने मनः पुनर्धावती चेद असत्पते। प्रायश्चित्त तर आपण करतोय पण मन परत असत्पतावर जातं, परत तेच कर्म करण्याची इच्छा होते। पण भगवंतांच्या नामाचं, कथांचं, गुणांचं, लीलांचं, भक्तांचं आश्रय घेतल्यानंतर कुकर्म करण्याची इच्छाच संपून जाते। जे चुकीचं आहे ते करण्याची इच्छाच संपून जाते। यमदूतांनी वर्णन केलेलं आपण ऐकलं की कसं जीवाला इच्छा नसताना सुद्धा कर्म करावं लागतं। का करावं लागतं? का करावं लागतं? त्रिगुणांचा प्रभाव त्याच्यावर असतो आणि त्या त्रिगुणांमुळे त्याला ते कर्म करावं लागतं। इच्छा नसताना सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला करावं लागतं। वी हॅव टू, वी आर कंपेल्ड। पण जेव्हा नामाचा आश्रय होतो, भक्तांचा आश्रय होतो, कथेचा आश्रय होतो, तेव्हा बुद्धीला न पटणारी गोष्ट मनाला सुद्धा पटत नाही। आणि जेव्हा मनाला पटत नाही तेव्हा कुकर्म घडण्याचा प्रश्नच येत नाही। भगवत कथा एक अशी प्रेरणा जीवाच्या हृदयात देते। भगवत कीर्तन, भगवत नाम संकीर्तन एक अशी प्रेरणा देते जे परत व्यक्ती त्या चुकीच्या मार्गावर, चुकीच्या कर्मांमध्ये अडकण्याची त्याची जी वासना आहे तीच निघून जाते। बघा, भगवंत भगवद्गीतेत पण सांगतात की जे इतर देवी देवतांची उपासना करतात, त्यांच्याकडनं फळ प्राप्त करतात, ते फळ कसं असतं? अंतवत्तु फलम तेषां भवती अल्पचेतसा या मेधसा। तर जे अल्पमेधी लोक आहेत ते टेम्पररी फळ, अंतवत, ज्या फळाचा अंत होणार आहे ते मागण्यासाठी, ते प्राप्त करण्यासाठी देवी देवतांचा आश्रय घेतात। आता ते फळ अंतवत आहे याचा अर्थ काय आहे? की ते फळ ह्या शरीरापुरतच आहे, या शरीरानंतर त्या फळाचा काही उपयोग काही नाही। आपण देवी देवतांकडे कशासाठी जातो? कुठली इच्छा द्या, उदाहरण द्या जरा एखाद। पुत्र प्राप्ती, हा, अजून धन प्राप्ती, अजून
व्यवसाय वृद्धी, मान सम्मान, सत्ता, प्रतिष्ठा, शिक्षण, ह्यासाठी जातो ना. हेच सगळं असतं ना आपल्या शॉपिंग लिस्टमध्ये, आहे की नाही? बर, हे प्राप्त जरी झालं तरी या सगळ्याचं अस्तित्व या शरीरानंतर राहणार आहे का? जे या शरीरात धन प्राप्त झालंय, शरीर सुटल्यावर त्याचा काय उपयोग आहे? पुढच्या जन्मी येऊन आपण म्हणणार आहोत की मागच्या जन्मी माझी इतकी प्रॉपर्टी होती मला द्या परत? हा, मी या या कंपनीमध्ये शेअर होल्डर होतो, आहे की नाही? माझी इतकी संपत्ती होती, ही जागा माझ्या नावावर होती, काय म्हणू शकतो? किंवा माझं इतकं शिक्षण होतं, मी मागच्या जन्मी खूप मोठा डॉक्टर होतो, जन्म झाल्या झाल्या मी सर्जरी करायला लागेन, त्याचा काय उपयोग आहे? पुढच्या जन्मी ते सगळं नष्ट होऊन जात. म्हणून त्याला म्हणतात अंतवत, त्याचा अंत होणार आहे. त्या फळांचं काय होणार आहे? अंत होणार. जो भगवंताकडे काही प्राप्त करायचं असेल तरी भगवंताकडे इच्छा करतो. अकाम सर्व काम वा मोक्ष काम उदारधी तीव्रेण भक्ती योगेन यजेत पुरुषम परम. भागवत असं सांगतं की तुम्हाला काही पाहिजे असेल, तुमच्या मनात भौतिक कामना असो, आध्यात्मिक कामना असो किंवा कुठली कामना नसो, प्रेम असो, तुम्ही अकाम असा, सर्व काम असा. सर्व काम आहे सगळ्या प्रकारचे, हे जे काय आत्ताच पुत्र पाहिजे, व्यवसाय वृद्धी, धन पाहिजे, ऐश्वर पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे, काही काही काहीही पाहिजे असे ना, सर्व काम वा. किंवा मोक्ष काम, मोक्षाची इच्छा असेल, काहीही असेल तरी काय करा? तीव्रेण भक्ती योगेन यजेत पुरुषम परम. जो उदारधी आहे, ज्याला माहिती आहे, ज्याला ज्ञान आहे, ज्याची बुद्धी योग्य दिशेला चालली आहे, ज्याचा विचार, ज्याचा सिद्धांत, ज्याचं श्रवण योग्य आहे, त्याला माहिती आहे की काहीही जर आपल्याला आवश्यकता असेल तरी कोणाकडे जायचंय? परमं पुरुष, परम पुरुष भगवंताकडे जाऊन आपली इच्छा प्रकट करायची आहे. त्याच्यामुळे काय होतं बघा, देवी देवतांकडे आपण जेव्हा इच्छा प्रकट करतो तेव्हा ते तुमची इच्छा पूर्ण करतात आणि तुम्ही ते फळ भोगता, त्या फळाचा अंत होतो. आता कर्म केल्यामुळे त्या कर्माचं कुठंतरी बंधन लागतं, हे सगळं आपण आत्ता बघितलं यमदूतांच्या प्रवचनामध्ये. भगवंताकडे जर का कोणी इच्छा प्रकट केली तर काय होतं? भगवंत पूर्ण करतात का? करतात का नाही करत? करतात नक्की. मग इतरत्र जायची काय गरज? भगवंत निश्चित आपली इच्छा पूर्ण करतात, पण त्याच्याबरोबर आणखीन एक गोष्ट करतात, माहिती काय? ते नुसती इच्छा पूर्ती करत नाहीत, जरी भौतिक इच्छा असेल, ते फक्त इच्छा पूर्ती करत नाहीत, ते फळ प्रदान करायच्या आधी ते फळ भोगण्याची इच्छा संपवून टाकतात. फळ प्रदान करतात नाही असं नाही, पण ते फळ भोगण्याची इच्छा आधी संपवतात. आता ती इच्छा संपल्यावर ते फळ मिळाल्यावर सुद्धा जीव भोगू शकत, कारण का त्याचं हृदय तर भजन करून करून भगवंताकडे आकर्षित झालंय, तो कशी काय कुठली इच्छा पूर्ण किंवा कुठले फळ भोगू शकेल? आता त्याच्याकडे सर्व काही आहे, पण तो स्वतः ते भोगत नाही, तो काय करतो? भगवंताच्या सेवेत अर्पण करतो. तो ना भोग करतो ना त्याग करतो. भक्ताची स्थिती काय आहे? न भोग न त्याग, ज्ञान कर्म अनावृतम, अनुकूल येन कृष्णानुशीलनम भक्ती उत्तमा. ही उत्तमा भक्ती आहे. क्या हो गया? अरे काय झालं? घेन नका कमी करू. हरे हरे कृष्ण हरी गौरांग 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 गौरांग.
तर भगवान भोग भोगण्याची इच्छा संपवतात. इच्छा संपवतातचा अर्थ काय की हृदय त्यांच्याकडे इतकं आकर्षित करून घेतात की भौतिक स्तरावर भोग भोगण्याची जीवाला इच्छाच राहत नाही. आता तो कर्म करतोय पण कोणाच्या संतुष्टीसाठी? स्वतःच्या. स्वतःच्या संतुष्टीसाठी केलेलं कर्म काय असत? निजेंद्रिय प्रीतिवांच्या तारबली काम, कृष्णेंद्रिय प्रीतिवांच्या धरे प्रेम नाम. स्वतःच्या इंद्रियांच्या प्रसन्नतेसाठी केलेलं कार्य जे आहे त्याला काम म्हणलं गेलंय. भगवंताच्या प्रसन्नतेसाठी केलेलं कार्य याला प्रेम म्हणलं गेलंय. जेव्हा व्यक्तीचं हृदय प्रेमाने ओतप्रोत होत तेव्हा त्याला कुठलीही गोष्ट भोगायची इच्छाच राहत नाही. असं नाही की तो निष्कर्म होतो किंवा काय, तो कर्म करतोय पण कोणाच्या संतुष्टीसाठी? तो त्याग करत नाही, तो जाऊन कुठं हिमालयाच्या गुफेत बसत नाही, तो बेजबाबदारपणे बायका पोरांना सोडून जात नाही. तो काय करतो? जे काही त्याच्याकडे आहे ते सगळं भगवंताच्या सेवेत अर्पित करतो. आणि ही जी परिस्थिती आहे याला उत्तम भक्ती म्हणलं गेलंय. ऋषिकेन ऋषिकेश सेवनम भक्तिरुच्यते. स्वतःच्या इंद्रियांनी, इंद्रियांचे स्वामी भगवंताची सेवा करणे. आणि हे केव्हा शक्य होतं? जेव्हा आपण नामाचा आश्रय घेतो. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम राम. अथैन मापनयत कृत अशेष अगनिष्कृतम यदसौ भगवन नाम म्रियमाण समग्रहित. आणि म्हणून याला नेऊ नका. याला कोण सांगतंय? विष्णुदूत सांगतात. कारण का यांनी याच्या सर्व पापांचं प्रायश्चित्त केलंय. केव्हा केलं? यद असौ भगवन नाम म्रियमाण समग्रहित. सम्यक ग्रहित, संपूर्ण रूपाने जेव्हा त्याने ते ग्रहण केलं किंवा एकाग्र होऊन त्याने ते ग्रहण केलं. आता समग्रह या शब्दाचा अर्थ कसा आहे? त्यांनी ग्रहण केलंय, नाम ग्रहण केलंय. सम्यक मुखाने उच्चारलंय, कानाने ऐकलंय, मनाने चिंतन मनन जे काय असेल त्याला म्हणतात समग्रहित. माझ्या वेळेने तर तसं काही केलं नव्हतं. तसं काही केलं होतं का? माझ्या मिळाले त्याच्या मुलाला नाव हाक मारली होती. त्याच्या मुलाचं नाव होत काय? होत काय? होत नारायण. पण इथ विष्णुदूत म्हणतायत की त्यांनी समग्रहित भगवान नाम म्रियमाण यद असो. जेव्हा त्यांनी उच्चारण केलं भगवंताचं नाव संपूर्णपणे म्रियमाण अवस्थेत मृत्यूशय्येवर असताना, हेच तर जीवनाचं वास्तविक उद्देश आहे. अंते नारायण स्मृती. ही शेवटी भगवंताचं स्मरण झालं पाहिजे. माझ्या मिळाची लाईफ तशी बघायला गेली तर बघा कशी आहे. आयुष्यभर भोग केला पण शेवटी भगवंताचं नाव आठवलं त्याला, चांगलं आहे ना? हा, चांगलं आहे का नाही? आयुष्यभर भोग करायचा आणि शेवटी भगवंताचं नाव घ्यायचं. अरे बोल, चांगलं आहे. आपण अजामेळ आहोत का? शेवटी भगवंताचं नाव आठवल्याची काय गॅरंटी आहे का? शेवटी काय आठवतं? जे आपण आयुष्यभर केलंय ना तेच शेवटी आठवतं. जो आयुष्यभर भक्ती करतो त्याला निश्चितपणे शेवटी भगवत स्मरण होणार, याच्यात काही दुमत नाही आहे. त्याच्या चेतनेत दुसरं काही नाहीच आहे, त्याच्या चित्तात दुसरं काही नाहीच आहे. दुसरं काय आठवणार आहे सांगा बरं मला. ज्यांनी भगवंताविषयी श्रवण केलंय, त्यांच्या नामाचं कीर्तन केलंय, जप केलाय, भक्तांच्या संगतीत कथा
कथांमध्ये उपस्थित राहिलाय, यात्रांमध्ये उपस्थित राहिलाय, धामात वास केलाय, मंदिरात भगवंतांच्या विग्रहाचं दर्शन घेतलंय, रथयात्रांमध्ये उपस्थित राहिलाय, त्याला हे सगळं आठवणार आहे ना परत. कारण का शेवटी आपण जेव्हा शेवटची घटका ज्याला म्हणतात ती जेव्हा शेवटचा श्वास काही घटिकांमध्ये आपल्या आयुष्याची अख्खी टेप रिवाइंड होते आणि आपण आयुष्यात काय काय केलंय ते सगळं दिसतं, ते सगळं स्मरण होतं. आता त्याच्या जितक्या वेळा आपण कथा, कीर्तन, जप, यात्रा, सत्संग याच्यात वेळ घालवला असेल तितकं त्याचं स्मरण जास्त होईल. जितकं त्याचं स्मरण जास्त होईल तितकं भगवंताविषयीचं स्मरण वाढेल. आणि जेव्हा भगवंताविषयी स्मरण होईल भगवंताचं नाव मुखावर येणं राहणार आहे का? अहो भक्तांना चालता चालता सुद्धा कुठं ठेस लागली तरी त्यांच्या मुखातून अनायास भगवंताचं नाव येतं. हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम राम राम. बर काय गॅरंटी आहे शेवटी भगवंताचं नाव येईलच असंही म्हणू शकतो. कारण का भागवत सांगतं की मृत्यू समयी 1000 विंचू एकत्र चावतील इतकं क्लेश शरीरात असतो. प्रत्येकाच्या नाही बरं का, असे कैक भक्त आहेत जे हसत हसत त्यांनी देहत्याग केला, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं, त्यांना क्लेश नाही झाला, अनायास सोडून निघून गेले. बघ केव्हा क्लेश होतो सांगा मला, केव्हा क्लेश होतो? तुमच्या हातात सपोज एखादा कडक किंवा बांगडी अडकली आहे आणि ती निघत नाही आहे, ती काढायचा प्रयत्न करताय. हां, जितका हात ताट ठेवाल आणि काढायचा प्रयत्न कराल कोणाला त्रास होणार आहे? त्या कड्याला, बांगडीला, कोणाला होणार आहे? हाताला. हां, जेवढा हात तुम्ही लूज सोडाल, दाबाल, नम्र व्हाल, काढाल, त्याच्या प्रतीची आसक्ती सोडाल, तेव्हा ते आपसूक निघून येईल. बरोबर आहे? ज्या व्यक्तीची शरीरामध्ये आसक्ती आहे प्रचंड प्रमाणात, शरीर आणि शरीराप्रतीचे जे काय वलय आपण बनवतो सगळ्या संबंधांचं, मटेरियल पोझिशन्स ज्याला म्हणतात, भौतिक साधन सामग्री संपत्ती संबंध सगळं, त्या वलयाप्रती ज्याच्या ज्याची आसक्ती आहे त्याला त्याच्यातनं बाहेर ओढून काढायला लागतं, है ना? अडकून बसलाय तो काय करतात? आता जितका तो जास्त अडकलाय तितका ओढताना त्रास होणार. कोणाला त्रास होणार? ओढणाऱ्याला होणार. कोणाला होणार? जो ओढला जातो त्याला क्लेश होणार.